नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहे ती आहे मक्याची भाकरी. मक्याची भाकरी नेहमी कंप्लीट असते की जाडसर पीठ असतं किंवा पातळ भाकरी करता येत नाही किंवा पीठ व्यवस्थित जुळून येत नाही. तर ही भाकरी एकदम सॉफ्ट कशी बनवायची किंवा चिरा न जाता ही भाकरी पातळ सुद्धा कशी करायची त्याची आपण रेसिपी स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मागचा व्हिडिओ मी सरसों का साग कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ही मक्याची भाकरी सरसों का साग बरोबर खायला खूप टेस्टी लागते. तर तो व्हिडिओ सुद्धा माझा नक्की बघा. मग आपण वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया. मक्याची भाकरी बनवण्यासाठी इथे 3 कप मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडं हे जाडसर असतं, एकदम असं बारीक होत नाही. म्हणजे जसं तुम्ही बाजरीचं किंवा ज्वारीची जशी भाकरी करता पटकन तशी थापता येते, तसं ह्या मक्याच्या पिठाचं तसं होत नाही. ह्या पिठाला चिकटपणा नसतो. चिकटपणा येण्यासाठी अर्धा ग्लास पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये टाकलं की पिठाला चिकटपणा येतो आणि पीठ व्यवस्थित मळलं जातं. असंच तुम्ही जर भाकरी करायला गेला तर भाकरी व्यवस्थित येणार नाही आणि साईडने असे चिरा जातात आणि पातळसुद्धा बनवता येत नाही तशी भाकरी. म्हणून थोडंसं गरम पाणी टाकायचं पिठामध्ये. कधी कधी काय होतं, ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ दळून आणतो आणि जास्त दिवस त्या पिठाला झालं तर तेव्हासुद्धा त्याची भाकरी येत नाही. त्यावेळी असं गरम पाणी टाकलं की मग पीठ व्यवस्थित सॉफ्ट होतं आणि चिकटपणा येतो पिठाला. मग भाकरीसुद्धा व्यवस्थित थापता येते. आता ही गरम पाण्यात आपण केलेलं आहे, मिक्स करून घेतले. आता थंड पाण्याने पीठ मळलं तरी चालतं. आता थोडं थोडं थंड पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळायचं. भाकरी जर व्यवस्थित पाहिजे तर पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता जेवढं तुम्हाला भाकरी बनवायची आहे तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. आता मी ते 3 कप घेतलेलं आहे. मला 2 ते 3 भाकरी करायच्या आहेत. आता तुम्हाला किती भाकरी बनवायची तसं तुम्ही पीठ घेऊ शकताय. पीठ पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं. कोणतीही चपाती असो किंवा भाकरी असो, पीठ चांगलं मळणं खूप गरजेचं आहे. असं मध्ये मध्ये पाणी घ्यायचं आणि मळायचं पीठ. आता जेवढे तुम्हाला भाकरी मोठी हवी छोटी हवी तसं तुम्ही गोळा करून घेऊ शकता. मी ही मीडियम साईजची भाकरी बनवते. हा एवढा गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे तर ती परातीमध्ये पहिलं पीठ टाकून घ्यायचं आणि मग तो गोळा त्याच्यावर ठेवायचा आणि गोळ्यावर सुद्धा थोडंसं पीठ टाकायचं म्हणजे व्यवस्थित थापता येतं. आता एका साईडने हात लावायचा आणि एका हाताने थापून घ्यायची. मध्ये मध्ये हाताला जर चिपकत असेल तर थोडासा पिठाचा हात घ्यायचा आणि परत ती भाकरी थापायची. आता तुम्हाला जाड हवी पातळ हवी तसं तुम्ही थापून घ्यायची. भाकरी कोणतीही असो पातळ बनवली तर खायला पण छान लागते. आता भाकरी मी मीडियम साईजची केलेली आहे. भाकरी थापून झाली. गॅसवरती मी हा बिडाचा तवा आहे माझ्याकडे, गरमसुद्धा झालेला आहे. आता भाकरी आपण तव्यात टाकूया आणि ह्या भाकरीला तर वरून आपल्याला पाणी लावायचं आहे. म्हणजे अजिबात जागा शिल्लक नाही राहिली पाहिजे. सगळीकडे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. फक्त एकाच बाजूला पाणी लावायला लागतं. थोडंसं पाणी सुकू द्यायचं मग पलटी करायचं. सगळ्या बाजूनी लावायचं पाणी. आता पाणी थोडं सुकलेलं आहे. आता भाकरी आपण पलटी करायची. आता ही बाजू सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून दाखवते मी तुम्हाला अजून एक. आता जेवढं लागायचं तेवढं त्यातलं पीठ घ्यायचं आणि पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. पीठ आता व्यवस्थित मळून झालेलं आहे. आपण त्याचा गोळा तयार करून घेऊया आणि भाकरी थापून घेऊया. या साईजचा गोळा घेतलेला आहे. आता थोडंसं पीठ टाकायचं खालती मग गोळा ठेवायचा त्याच्यावरती आणि गोळ्यावरती थोडंसं पीठ टाकायचं आणि मग थापून घ्यायची. एकसारखी थापायची सगळीकडे म्हणजे व्यवस्थित भाकरी होते.
दुसरी भाकरीसुद्धा आता थापून झालेली आहे. आता तव्यात टाकलेली भाकरी आपण एक बाजू भाजली का बघून घेऊया. नसेल भाजली तर भाजून घ्यायची. पलटी करून बघायचं. बघा साईडनी कच्ची वाटते, मध्ये भाजलेली आहे. मग सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं. आणि गॅसवरती पण भाजू शकता किंवा तव्यातसुद्धा भाजू शकता. आपण पहिली भाकरी आहे ती आपण गॅसवर भाजूया. तवा उतरायचा आणि गॅसवरती पालती घालायची. ज्या ठिकाणी कच्ची आहे तर त्या साईडने अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. अशी सगळीकडे फिरवून बघायचं कुठं कच्ची आहे तर त्या ठिकाणी व्यवस्थित भाजून घ्यायची. एक तर तव्यात भाजू शकता किंवा अशी गॅसवर भाजू शकता. गावच्या ठिकाणी कसं चुलीवर भाकरी बनवतात आणि जो आतमध्ये जो विस्तव असतो तो असं बाहेर थोडासा काढतात आणि त्याच्यावरती भाकरी भाजून घेतात. गॅसवरची भाकरी आता भाजून झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती पातळ बघा भाकरी छान झालेली आहे. आणि दुसरी थापलेली भाकरी आपण आता तव्यामध्ये टाकूया. आणि आता वरून पाणी लावून घ्यायचं. पण पाणी लावताना थोडं स्पीडनी लावायचं. हळूहळू पाणी लावायला गेलं तर हाताला चटके बसू शकतात. मग पटकन पाणी लावून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित पाणी लागलं पाहिजे. थोडंसं पाणी सुकलं भाकरीच्या वरचं की मग पलटी करायची. तर दोन्ही बाजूनी भाकरी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. ज्वारीची भाकरी किंवा मक्याची भाकरी दुधामध्ये सुद्धा चुरून खायला खूप छान लागते. आणि सरसों का साग त्याच्याबरोबर तर अप्रतिम लागते. सरसों का साग हिची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तो व्हिडिओसुद्धा माझा नक्की बघा. त्याच्याबरोबर तर छान लागते भाकरी मक्याची. आता हळूहळू उलटण्याने प्रेस करायचं म्हणजे छान अशी भाकरी फुगते. तवा चांगला तापला पाहिजे भाकरी भाजताना. मग भाकरीसुद्धा व्यवस्थित होतात. आणि आपण गरम पाणी पिठामध्ये टाकल्यामुळे भाकरीला चिरासुद्धा गेलेले नाहीत आणि पातळसुद्धा भाकरी आपल्याला करता आली आणि टम्मसुद्धा फुगलेले आहेत. माझी मक्याची भाकरीची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर छोटीशी कमेंट करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आपली मक्याची भाकरी आता तयार झालेली आहे. आजची भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.